उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. सावंत फाउंडेशन गेली 20 वर्ष सिंधुदुर्गमध्ये शैक्षणिक, आरोग्यविषयक, सांस्कृतिक, सामाजिक तसंच शेतकी विषयावरील विविध उपक्रम राबवत आहेत. सावंत फाउंडेशन संचलित डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र तालुका कणकवली केंद्राचं उद्घाटन जानेवारी 2018मध्ये 3 दिवसीय शिक्षक विज्ञान प्रात्यक्षिक कार्यशाळा घेऊन करण्यात आलं होतं. आणि आता शिक्षकांसाठी 3 दिवसीय विज्ञान प्रदर्शन कणकवली विद्यामंदिर हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. पाहूयात. सिंधुदुर्गामध्ये गेली 20 वर्ष सावंत फाउंडेशन कळसुरीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यामुळे त्यात प्रमुख हा विषय आहे हा विज्ञानाच्या विषयासाठी त्यांनी अशासाठी घेतले आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी आहेत, शिक्षक आहेत, ते आपल्या इथले वैज्ञानिक व्हावेत ह्या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. आपल्यासोबत सावंत फाउंडेशनचे सदस्य आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने हे काम सुरू असतं. सर नमस्कार. आपलं जे काम आहे ते विज्ञान दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विज्ञान युगामध्ये नांदी आपल्याला पाहायला मिळावी अशी आमची अपेक्षा आहे आणि आपण हे काम देखील खूप मोठ्या प्रमाणात सुरू केलं आहे. कसं नियोजन असतं काय सांगाल? आम्ही सावंत फाउंडेशनची स्थापना 2003मध्ये केलेली आहे आणि शैक्षणिक आम्ही जास्त धोरण ठेवलेलं आहे. शैक्षणिक, सामाजिक किंवा शेतकी या विषयावर आम्ही विविध कार्यक्रम जिल्ह्यामध्ये राबवत असतो. आकाशदर्शन हा एक खूप मोठा कार्यक्रम सावंत फाउंडेशन गेली 2 वर्ष 2018पासून करतो आहोत. त्यामध्ये कळसुली, शिवडाव, त्यानंतर एकूण 4 कार्यक्रम झालेले आहेत. कळसुलीमध्ये 2, शिवडावमध्ये 2, त्यानंतर माणगावला 1, कुडाळमध्ये 4, हे 5वा कार्यक्रम झालेला आहे. आणि 6वा कार्यक्रम आमचा देवगड तालुक्यामध्ये जामसंडेमध्ये झालेला आहे. अशा प्रकारे आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत. सावंत फाउंडेशनची पहिली कार्यशाळा ज्यावेळी डॉक्टर रमेश सावंत स्मृती विज्ञान केंद्र स्थापन झालं त्यावेळी डॉक्टर परेश जोशी आणि त्यांचे इतर सहकारी आणि इतर संस्था मिळून आम्ही शिक्षक ट्रेनिंग हा जिल्ह्यासाठी कार्यक्रम राबवला होता. तर त्यावेळी आम्ही बऱ्याच शिक्षकांनी त्याच्यात भाग घेतलेला होता आणि प्रात्यक्षिक तिथे घेण्यात आलेलं होतं. आणि तिथे आम्ही डॉक्टर परेश जोशींना असं वाटलं की आपण जर ह्या कार्यक्रम रेग्युलर 2 महिन्याने किंवा 3 महिन्याने घेतलं तर बऱ्यापैकी शिक्षक ट्रेन होतील आणि जो सिंधुदुर्गाचा आताचा जो रिझल्ट असतो 100% 10वी 12वीचा, तर ही हुशार मुलांना पुढे मार्गदर्शन होईल आणि त्यातून वैज्ञानिक निर्माण होतील ही आमची प्रामाणिक. आता 4 तालुक्यामध्ये आपण हा कार्यक्रम हाती घेतला आहे. नेमकं कसं असेल कार्यक्रम, कुठे असेल? आता पहिला कार्यक्रम आमचा आहे हा कणकवली तालुक्यामध्ये विद्यामंदिर हायस्कूलमध्ये आहे. विद्यामंदिर हायस्कूल 10, 11 आणि 12 ऑगस्ट रोजी हा कार्यक्रम सकाळी सुरुवात होईल आणि त्यानंतर कुडाळ, मालवण आणि वैभववाडी असे एकूण 4 तालुके आम्ही यावेळी कव्हर करणार आहोत. आणि त्यामध्ये पहिल्या दिवशी अगदी नॉमिनल थोडक्यात असं उद्घाटन समारंभ हे करून जास्तीत जास्त प्रयोगांना आम्ही प्राधान्य देणार आहोत. हा कार्यक्रम करण्यामागे नेमका उद्देश काय? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विज्ञानाची आवड विद्यार्थ्यांना व्हावी, त्यांच्यामध्ये तेवढं पोटेन्शियल आहे आणि ते जास्तीत जास्त विज्ञाना विषयाकडे आकर्षित करून त्यांना शास्त्रज्ञ किंवा देशाला कशी हे करता येईल. ॲक्च्युली हे सगळं डॉक्टर रमेश सावंत यांची संकल्पना होती, आम्ही ती राबवत आहोत. सर सावंत फाउंडेशनच्या वतीने जे 4 कार्यक्रम आयोजित केलेले आहेत तिथे नेमकं कशा पद्धतीने शिक्षकांना मार्गदर्शन काय सांगतात? आमची जे हे ऑलिम्पियाडची पद्धती होती असं आम्ही ते शिक्षकांचा ट्रेनिंग नाही म्हणतो मी, एक्सपिरियन्स अनुभव आम्ही शेअर करणार आहोत. तिथे काय असते, आता लॅबमध्ये शिक्षक गेले की लॅब सेट कसे करायचे हे सुद्धा त्यांना अडचण असते. तर आम्ही ते सुद्धा त्यांना एक्सपिरियन्स देतो, ट्रेनिंग देतो की केमिकलचे सॉल्युशन कसे बनवायचे,
लॅब कशी सेट करायची आणि नंतर सिम्पल एक्सपेरिमेंट्स कशी करायची. तिथे फायनान्शियल प्रॉब्लेम असल्यामुळे स्कूलमध्ये असं असतो की आमच्याकडे कॉस्टली इक्विपमेंट नाही, तर त्याच्या चीपर जे सॉल्युशन असते जे लोकल स्टोअरमध्ये मिळते ते आपण यूज करून कसं तो एक्सपेरिमेंट करू शकतो ते कॉन्सेप्ट क्लिअर करतात. ते सेटिंग केली, लॅब्स सेट कशी करतात, डेटा कसं घ्यायचं, ग्राफ कसं ड्रॉ करायचं आणि जे एक्सपेरिमेंटमध्ये जे डेटा येते त्याला कसं तुम्ही प्रेझेंट करतात टेबलमध्ये की ग्राफमध्ये, असेच प्रकारचे जे छोटे छोटे पॉईंट्स असतात एक्सपेरिमेंटसाठी, तो सगळे पॉईंट्स आम्ही तिथे टीचर समोर ठेवतात. आणि आमचा एक दुसरा विषय असा आहे की आता एखाद्या मुलाला तुम्ही कारमध्ये ड्रायव्हरच्या बाजूला बसवलं आणि त्याला दाखवलं की ड्रायव्हिंग कसं होते, तर तो शिकू शकत नाही. त्याला तिथे सीटमध्ये बसून शिकवायचं. असंच आमचा रोल आहे की टीचरला एक्सपेरिमेंट करवायचं, ते करणार आणि नंतर ते स्टुडंटला पण कसं करायचं ते शिकवणार, हे आमचा उद्देश आहे. आपण एक कळसुलीमध्ये एक ट्रेनिंग घेतलेलं होतं याच्या आधी. तिथला काय अनुभव, काय शिक्षकांचा अनुभव? हां, तिथे मी असं सांगू शकतो की तिथे 2-3 टीचर असे होते आणि ॲव्हरेज तर त्यांचे लेवल बरोबरच असतं, पण 2-3 टीचर असे होते तिथे की अजूनही आमच्या संपर्कात आहेत. ते हा एक्सपेरिमेंट्स 2-3 जे होते आम्ही पुष्कळ केले होते, पण 2-3 एक्सपेरिमेंट ते आता स्टुडंट्सला शिकवतात तो घेऊन. तर आम्हाला असं वाटलं की इथे जे टीचर्स आहेत ते त्याला बरोबर ते विषयाला घेऊन शाळेत शिकवण्यासाठी त्याचा उपयोग करतात. सध्याच्या परिस्थितीत आपण हे जे इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून शिक्षकांना शिकवता, मार्गदर्शन करता, हे सर्व कार्यक्रमाचे नियोजन सावंत फाउंडेशन करतच आहे. पण ज्या नाही होत, आमचा असा अनुभव झाला आता. आणि आमचा हे उद्देश आहे की आम्ही हा ट्रेनिंग मुंबईमध्ये नाही करत. ह्याचा उद्देशच हे आहे की जेव्हा आम्ही लोकल सेंटरवर आले तर इथे काय चॅलेंजेस असते ते आम्ही आधीच येऊन बघून जातो आणि जे असते ते आम्ही सॉल्व करून टाकतो. आणि नंतर त्यांनाही टीचरला पण माहीत पडतं की कशा अशा छोटे छोटे टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात एक्सपेरिमेंटल ट्रेनिंगमध्ये, पण ते कसे सॉल्व करवायचे आणि कशा त्याचा उपयोग करायचा, तर त्यांनाही हे अनुभव येतो. अजून एक उद्देश हे आहे की हे शिक्षक जे ट्रेन झाले ते हा मेसेज जवळचे जे दुसरे शाळे आहे की दुसऱ्या टीचर्स आहे जे नाही येऊ शकले, त्यांना हे मेसेज पास करायचं की कसं एक्सपेरिमेंट करतात. तर फक्त स्टुडंट्सला शिकवायचं असं नाही, दुसरे टीचर्सला पण हा मेसेज शिकवायचा आहे. हे आमचा उद्देश आहे. ह्याचा उद्देश हे आहे की आपलं मुलं जे आहे ते टेक्स्टबुकमध्ये शिकतात आणि नंतर त्याचा उपयोग कसा करायचा जीवनमध्ये, तो कनेक्शन होत नाही. आता तुम्हाला इंजिनिअरिंगमध्ये जायचं आहे किंवा मेडिकलला जायचं आहे किंवा सायन्स रिसर्चमध्ये जायचं आहे करिअर म्हणून, तिथे ह्याचा पुष्कळ उपयोग आहे की आपला जे नॉलेज आहे ते कसं आपण प्रॅक्टिकल कसं यूज करू त्याचा. पण फक्त हेच नाही, दुसरे करिअरमध्ये जे जातात, समजा तुम्ही कॉमर्सला जायचं आहे की लॉला जायचं आहे, त्यांनाही हे ट्रेनिंग मिळतं की आपण जे टेक्स्टबुकमध्ये शिकतो त्याला आपल्याला ॲप्लिकेशन कसं करायचं लाईफमध्ये, त्याचाही ट्रेनिंग होते त्यांचं. निश्चितच हे होते डॉक्टर परेश जोशी, जे होमी बाबा रिसर्च सेंटर एज्युकेशन, टाटा इन्स्टिट्यूट फंडामेंटल रिसर्च सेंटर व इतरही अन्य संस्थांच्या माध्यमातून हे काम करत आहेत. आणि सावंत फाउंडेशनच्या वतीने हा जो जिल्ह्यामध्ये उपक्रम राबवलेला आहे तो जिल्ह्यातील शिक्षक आहेत त्या शिक्षकांना एक तज्ज्ञ शिक्षक बनवावं, सायन्समध्ये तज्ज्ञ शिक्षक बनवा आणि त्या आपल्या जिल्ह्यातील मुलं ही वैज्ञानिक व्हावी, हाच एक उद्देश आहे. त्यामुळे आपण आता त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी जे आपल्याला सांगितलं की आपलं नेमकं काम कसं चालतं, कशा पद्धतीने आपलं नियोजन असेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ह्या पुढील 2 ते 4 महिन्यात ते सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे कार्यक्रम घेणार आहेत त्यासाठी सर्वांनी
ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला देखील वैज्ञानिक होता येईल, विज्ञान युगात आपल्याला पुढे जाता येईल आणि सर्वच मुलं म्हणजे विज्ञान युगामध्ये काम करताना आपण आर्ट्स असेल, सायन्स असेल, कॉमर्स असेल, हे फक्त विज्ञान युगच नाही आहे, तर ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला हे एक्झिबिशन किंवा ह्या संदर्भात ट्रेनिंग मिळालं तर आपण पुढे आपली प्रगती करू शकू, असं त्यांनी एक आपल्याला सांगितलेलं आहे. त्यामुळे खूप चांगला ह्याचा जो प्रशिक्षणाचा आपल्याला लाभ होईल या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना, एवढंच मात्र निश्चित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.